Hello friends, my name is Professor Zadhav here. So today we are discussing about the roof. So roof is a uppermost portion of the building which protects the building from the rain, wind and sun. The shape of the roof may be different from the different place and it depends upon the weather condition and topographical region and the shape. रूफ म्हणजेच काय तर जे छत असतं घराचं जे छत असतं त्याला आपण रूफ म्हणतो. आता याचं हे रूफ प्रोव्हाइड करण्यामागचं कारण काय आहे तर ऊन वारा पाऊस यांच्यापासून संरक्षणासाठी आपण ते रूफ प्रोव्हाइड करत असतो. निवाऱ्यासाठी आपण रूफ त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. आता हे जे रूफ राहतं त्याचा जो शेप राहतो ते डिपेंड असतं म्हणजे लोकेशन कुठे आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. वेदर कंडिशन काय टोपोग्राफिकल रिजन कसं आहे त्याच्यावरती त्याचा शेप डिपेंड असतो. पहा ठीक आहे. The shape of the roof may be different for different places and it depends upon the weather condition and topographical region, shape or the plan of the building. Okay. Next one is the requirement of the roof. So these are the following points which is required to be a good roof. Okay. So first one is it should have adequate strength and stability. Roof should be it should have adequate strength and stability. It should have a fire resistance. The material should be used for the roof is a fire resistance material. It should have a sounding resistance. Okay, it should have a waterproof and efficient drainage arrangement. Roof ज्यावेळेस रेनी सीझन असतो त्यावेळेस पाऊस पडतो त्याच्यामुळे लिकेज होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याच्यामुळे रूफ प्रोव्हाइड करत असताना आपण ते वॉटरप्रूफ रूफ आपण प्रोव्हाइड केलं पाहिजे किंवा इफिशियंट ड्रेनेज अरेंजमेंट आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं पाहिजे. इट शुड हॅव अ ॲडॅक्वेट थर्मल इन्सुलेशन. पहा ज्यावेळेस समर सीझन असतो त्यावेळेस खूप गरम होतं पहा आपल्याला तर ते थर्मल इन्सुलेशन असलं पाहिजे ते. इट शुड हॅव अ इफेक्टिवली प्रोटेक्ट द बिल्डिंग अगेन्स्ट द रेन सन अँड विंड. ओके, छत आपण यासाठीच प्रोव्हाइड करतो की ऊन वारा पाऊस याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं. त्याच्यामुळं इट शुड इफेक्टिवली प्रोटेक्ट द बिल्डिंग एलिमेंट लाईक द रेन सन अँड विंड. ओके, ऊन वारा पाऊस यांच्यापासून त्याने रूफने आपलं प्रोटेक्शन केलं पाहिजे. तर असं मटेरियल आपण त्यासाठी यूज केलं पाहिजे. तर वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल त्यासाठी यूज केले जातात. काही काही सिच्युएशनमध्ये आपल्याला कौलाचे घरं आपल्याला पाहायला मिळतात, पत्र्याचे घरं, स्टीलचे पत्रे जे असतात, सिमेंटचे पत्रे असतात, त्याच्यानंतर कॉन्क्रीट स्लॅब असतो ॲज अ रूफिंग मटेरियल म्हणून आपण ते यूज करतो. ठीक आहे, असे वेगवेगळे मटेरियल्स ॲज अ रूफिंग मटेरियल म्हणून आपण यूज करत असतो. नेक्स्ट वन इज अ टाईप ऑफ रूफ. So these are the three types of roof. Okay, first one is a pitch or sloping roof, second one is a flat roof, third one is a curve roof. Okay, तीन प्रकारचे रूफ असतात. पहिला आहे पिच रूफ ज्याला आपण स्लोपिंग रूफ म्हणतो म्हणजे स्लोप दिलेला असतो. दुसरा जो प्रकार असतो त्याला आपण फ्लॅट रूफ म्हणतो. ओके, फ्लॅट असतो स्लॅब सिमेंट कॉन्क्रीटचा जो स्लॅब असतो तो फ्लॅट रूफच्या कॅटेगरीमध्ये येतो. आणि कर्व रूफ ठीक आहे, तर जे टेम्पल्स वगैरे राहतात, मंदिर राहतात, मस्जिद राहतात, त्यांचा जो कळस असतो, त्यांचा जो घुमट असतो त्याला तो कर्व रूफच्या कॅटेगरीमध्ये येतो. आणि स्लोपिंग रूफमध्ये ज्या ठिकाणी पावसाचं पर्जन्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं किंवा स्नोफॉल ज्या ठिकाणी खूप जास्त होतो त्या ठिकाणी आपण स्लोपिंग रूफ प्रोव्हाइड करतो. फॉर एक्झाम्पल हिमाचल प्रदेशमधले जे काही घरं असतात ते आपल्याला स्लोपिंग रूफचे पाहायला मिळतात किंवा कोकणातली जी काही घरं असतात ते आपल्याला स्लोपिंग रूफचे पाहायला मिळतात. अशी जी तिन्ही टाईपचे जे रूफचे टाईप आहेत ते आपल्याला याच्यामध्ये डिस्कस करायचे. फर्स्ट आपण डिस्कस करूया पिच ऑर स्लोपिंग रूफ. पिच ऑर स्लोपिंग रूफ म्हणजे नॉर्मली त्याला स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो जेणेकरून पावसाचं पाणी त्या रूफवरती थांबणार नाही आणि ते उघडून खाली निघून जाईल. त्यासाठी ते स्लोपिंग रूफ त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं असतं. ज्या ठिकाणी खूप जास्त पर्जन्याचं प्रमाण असतं म्हणजे कोकणामध्ये आपण पाहतो कौलाची जी घरं असतात त्याला स्लोपिंग रूफ प्रोव्हाइड केलेला असतो. ठीक आहे. इन द एरियाज ऑफ अ हेवी रेनफॉल अँड स्नोफॉल स्लोपिंग रूफ आर यूज. द स्लोप ऑफ द रूफ शाल बी मोर दॅन 10 डिग्री. जनरली याच्यामध्ये जो स्लोप दिलेला असतो तो 10 डिग्रीपेक्षा जास्त दिलेला असतो. ओके, दे मे हॅव अ स्लोप ॲज मच ॲज अ 45 to 60 डिग्री. 45 ते 60 डिग्रीपर्यंतचा स्लोप दिलेला असतो. द स्लोप रूफ आर नोन ॲज अ पिच रूफ. त्यालाच आपण पिच रूफसुद्धा म्हणतो. स्लोपिंग रूफ आर प्रेफर्ड इन अ लार्ज स्पॅन स्ट्रक्चरसाठी आपण स्लोपिंग रूफ प्रेफर करतो. वर्कशॉप असतील, फॅक्टरी बिल्डिंग्स असतील, वेअर हाऊसेस असतील त्या ठिकाणी आपण स्लोपिंग रूफ जनरली प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी ॲज अ AC शीट, ॲस्बेस्टोस सिमेंट शीट, GI शीट, गॅल्वनाइज आयर्न शीट, टाईल्स किंवा स्लेट्स आपण ॲज अ स्लोपिंग रूफ मटेरियल म्हणून आपण त्या ठिकाणी यूज करत असतो. ओके, नेक्स्ट आहे पिच रूफ. बेसिक एलिमेंट जे असतात पिच रूफचे ते आपल्याला पाहायचे. फर्स्ट वन इज अ स्पॅन,
Span म्हणजेच काय, द हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन द इंटरनल फेसेस ऑफ द वॉल or supports is known as a span or the clear span. Okay, span म्हणजेच काय, span it is the clear distance between the support of an arch beam or the roof truss is called as a span. Next one is a rise. It is the vertical distance between the top of the ridge and the wall plate. Rise म्हणजेच काय, it is the vertical distance between the top of the ridge and the wall plate. त्यांच्यामधलं जे vertical distance असतं त्याला आपण राईज म्हणतो. नेक्स्ट आहे पिच. इट इज द इन्क्लिनेशन ऑफ द साइड्स of a roof to be the horizontal plane. It is expressed in the degrees or the ratio of the rise or rise to span. Pitch म्हणजेच काय, it is the inclination of the sides of the roof to the horizontal plane and it is expressed in terms of the degree or the angle. आपण डिग्री किंवा अँगलमध्ये ते आपण मेजर करत असतो. नेक्स्ट आहे रिज. इट इज डिफाईन ॲज द अपेक्स लाईन. स्लोपिंग रूफची जी अपेक्स लाईन असते त्याला आपण रिज म्हणतो. नेक्स्ट आहे यूज. The lower edge of the roof which are resting upon or projecting beyond the supporting wall are known as a eaves. Next आहे heap. The angle formed at the intersection of the two roof slopes is known as a heap. Next one is a valley. Next component of the roof is a valley. When the two roof surfaces are meet together and form an internal angle, a valley is formed. त्या ठिकाणी valley form होतो. Verge, edge of the gable running between the eaves and the ridge is known as a verge. Next one is a common rafter. These are the intermediate rafter which gives the support to the roof covering. Next one is a principal rafter. These are the inclined members of a truss. Next one is a hip rafter which provides at the junction of the two roof slopes. Next one is a purlin. Purlin means the wooden pieces which are placed horizontally on the principal rafter to carry the common rafter are known as purlins. Next one आहे batten. Thin strips of wood which are fixed on a rafter or a ceiling to support the roof ceiling. Next one is a cleat, small blocks of wood which are fixed on the truss to prevent the sliding or the purlin. जे पर्लिन्स असतात, जे इन्क्लाइन मेंबर्स असतात ते स्लाइड होऊ नये यासाठी आपण त्या ठिकाणी एक उटी लावतो. त्या उटीलाच आपण क्लीट म्हणतो. नेक्स्ट वन इज अ गॅबल. द ट्रायंग्युलर अपर पार्ट ऑफ द वॉल फॉर्म ॲट द एंड ऑफ द पिच इज कॉल्ड एज अ गॅबल. ठीक आहे. त्याच्यामध्ये एक इमेज दाखवलेली आहे रूपची. त्याच्यामध्ये वेगवेगळे कंपोनंट दाखवले आहे, ज्याच्यामध्ये रिच, गॅबल, व्हॅली, हिप एंड, हिप, यूज, सॉफिट, डॉर्मर, फ्लॅट रूप असे वेगवेगळे कंपोनंट याच्यामध्ये दाखवलेले आहेत. ठीक आहे. नेक्स्ट टाईप ऑफ रूप इज अ पिच रूप. तर पिच रूपमध्ये पण पहिला टाईप आहे लीन टू रूफ. इट इज द सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ अ पिच रूफ अँड इट इज नोन ॲज अ पेंट रूफ ऑर द आयसल रूफ. In this type of the roof, one wall is carried up sufficiently higher than other to give a necessary slope to the roof. A lean-to roof is generally used for the sheds, outhouses attached to the main building, veranda, etc. This is suitable for the maximum span of 2.4 meter. The difference in elevation between the two wall plates is so kept that is desired slope is obtained. The slope is generally kept about 30 degree. So this is the typical diagram of the lean-to roof, which showing the various components of the lean-to roof. Okay, so it includes the string course, wall plate, batten, roof covering, gutter, knee straps, common rafter, corbel, main wall, wall plate, veranda. Okay, so these are the different components which shows the lean-to roof. Next one is a king post roof truss. So king post roof truss. A king post roof truss consists of the some of the component, that is lower tie beam, two inclined principal rafter, two studs, a king post. Okay, so a principal rafter supports the purlin. The purlin supports the closed space common rafter which have same slope as the principal rafter, and the common rafter support the roof covering. So in this type of the truss, the central post known as a king post form a support for the beams. The inclined members known as studs prevents the principal rafter from the bending in the middle. प्रिन्सिपल राफ्टरचं बेंडिंग होऊ नये यासाठी आपण त्या ठिकाणी स्टड किंवा जे इन्क्लाइन मेंबर्स असतात ते आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्याचं बेंडिंग होणार नाही. ओके, तर याचं जे स्पॅनची जी लेंथ असते ती 5 ते 8 मीटरपर्यंत असते. ठीक आहे. तर द स्पेसिंग ऑफ द किंग पोस्ट ट्रस इज लिमिटेड टू 3 मीटर सेंटर टू सेंटर. सो दिस इज द टिपिकल डायग्राम ऑफ द किंग पोस्ट truss, which shows the different components of the king post truss, roof truss, purlin cleat, which is provided for support the inclined member. Okay, next one is a brick fill, strut, tie beam, king post, stone template,
support wall, common rafter, principal rafter, wall plate, ridge board, purlins. So these are the different components of the king post roof truss. Next one is a queen post roof truss. So this truss is differing from the king post truss, is having two vertical members known as a queen post. The upper end of the queen post are kept in a position by means of the horizontal member known as a straining beam. The additional purlins are supported on a queen post. A queen post truss is suitable for the roof spans varying from the 8 to 12 meter as shown in figure. So this is the diagram of the queen post roof truss, which showing the different components such as the purlin cleat, wall plate, supporting wall, stone plate, queen post, strut, tie beam, etc., etc. Okay, so this is the diagram of the queen post truss. In a queen post truss there is only one vertical post, but in case of the queen post truss there are the two vertical post term as a queen post. किंग पोस्टमध्ये एकच व्हर्टिकल पोस्ट असतो, तर क्वीन पोस्टमध्ये दोन व्हर्टिकल पोस्ट असतात. तर हा डिफरन्स आहे पहा, याच्यामध्ये पाहू शकतो आपण दोन व्हर्टिकल पोस्ट ह्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. हॉरिझॉन्टल बीम कनेक्टेड ॲट द टॉप ऑफ द क्वीन पोस्ट इज टर्म एज अ स्ट्रेनिंग बीम. तर व्हर्टिकल पोस्टला कनेक्ट करण्यासाठी एक बीम प्रोव्हाइड केलेला असतो, त्याला आपण स्ट्रेनिंग बीम म्हणतो. आपण याच्यामध्ये पाहू शकतो डायग्राममध्ये ह्या ठिकाणी दाखवलं आहे स्ट्रेनिंग बीम. Each queen post and the principal rafter are connected by two inclined members called as a strut. ओके, दोन इन्क्लाइन मेंबर जे कनेक्ट केलेले आहे प्रिन्सिपल राफ्टरला त्याला आपण स्ट्रट म्हणतो. असे वेगवेगळे कॉम्पोनंट याच्यामध्ये दाखवलेले आहेत जे की क्वीन पोस्टचे कॉम्पोनंट असतात. नेक्स्ट वन इज अ फ्लॅट रूफ और अ टेरेस रूफ. जो सिमेंट कॉन्क्रीटचा जो स्लॅब असतो त्या फ्लॅट रूफच्या कॅटेगरीमध्ये येतो किंवा त्यालाच आपण टेरेस रूफ पण म्हणतो. ओके, सो a roof which is having angle to the horizontal is less than 10 degrees term as a flat roof. एक असा हॉरिझॉन्टल रूफ ज्याच्यामध्ये जो अँगल असतो तो 10 डिग्रीपेक्षा कमी असतो त्याला आपण फ्लॅट रूफ म्हणतो. ओके, इट इज टर्म ॲज अ फ्लॅट रूफ और इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ टेरेस रूफ. त्यालाच दुसरं नाव आहे टेरेस रूफ. दे आर जनरली कन्स्ट्रक्टेड ॲट अ स्लोप ऑफ द 1:24 to the 1:6, स्लोपिंग इन वन और मोर डायरेक्शन फ्रॉम द सेंटर टू ड्रेन ऑफ द रेन वॉटर. आता हा जो स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो तो स्लोप प्रोव्हाइड करण्यामागचं कारण काय, तर जे पावसाचे पाणी आहे, पावसाचं जे पाणी असतं ते त्या रूफवरती फ्लॅट रूफवरती थांबू नये यासाठी आपण तो स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो. म्हणजे जे पाऊस पडल्या त्या सरफेसवरती जे पावसाचं पाणी असतं ते ड्रेन ऑफ करण्यासाठी आपण तो स्लोप नॉर्मली स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो. द रेनफोर्स सिमेंट कॉन्क्रीट रूफ RCC आर कॉमन दीज डेज बाय युझिंग द वॉटरप्रूफिंग एजंट्स लाईक द रूफ कॅन बी मेड लीक प्रूफ. वॉटरप्रूफिंग एजंट आपण यूज करतो याच्यामध्ये जेणेकरून ते लीक होऊ नये. डॉक्टर फिक्सिट सारखे जे एजंट्स असतात वॉटरप्रूफिंग एजंट्स ते आपण याच्यामध्ये यूज करतो. फ्लॅट रूफ आर इझी टू कन्स्ट्रक्शन मेंटेन ॲज कम्पेअर्ड टू द स्लोपिंग रूफ. ओके, दे आर द मल्टीपर्पज यूज सच एज द सेलिब्रेटिंग द फंक्शन, रूफ गार्डन्स एक्सेट्रा एक्सेट्रा. फ्लॅट रूफचा तुम्ही आणखी एका पद्धतीने वापर करू शकता. जर तुमच्याकडे जर स्पेस कमी असेल तर त्या ठिकाणी टेरेसवरती जाऊन तुम्ही एखादं फंक्शन असेल ते सेलिब्रेट करू शकता. ॲज अ रूफ गार्डन म्हणून ते आपण यूज करू शकतो. फ्लॅट रूफ जर असेल तर त्या ठिकाणी आपण गार्डनिंगसुद्धा करतो बऱ्याच वेळेस. किंवा बरेचसे जे असे वर्क असतात स्पेस कमी असल्या कारणामुळे आपण टेरेसवरती जाऊन आपण जे कपडे असतील ते आपण वाळवत घालू शकतो. आपण टेरेसवरती पापड लाटणे, कोरड्या करणे अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करू शकतो. का, तर एक फ्लॅट सरफेस असतो तो आपण यूज करू शकतो. ठीक आहे, ॲज अ सिमेंट कॉन्क्रीट मटेरियल म्हणून आपण ते यूज करत असतो. हे ॲडव्हान्टेजेस काय आहेत त्याचे, द रूफ कॅन बी यूज ॲज अ टेरेस फॉर द प्लेइंग अँड सेलिब्रेटिंग द फंक्शन. ॲडव्हान्टेजेस हेच आहेत किंवा आपण त्या ठिकाणी खेळू शकतो, लहान मुलं खेळू शकतात, पतंग उडू शकतात. ओके, सेलिब्रेट करू शकतात. एखाद्याचं बड्डे पार्टी असेल तर तुझ्या टेरेसवरती जाऊन करू शकतो. कॉमन टेरेस असेल तर त्याचा वापर बऱ्याचशा वेळेस केला जातो. ॲट द लेटर स्टेज ऑफ द रूफ कॅन बी कन्व्हर्टेड ॲज अ फ्लोअर बाय ॲडिंग द अनदर स्टोरेज. जर आपल्याला वरती बांधकाम करायचं जर असेल, म्हणजे सेकंड मजला जर आपल्याला त्याच्यावरती चढवायचं जर असेल तर जो वरचा जो रूफ असतो तो वरच्या मजल्याचा फ्लोअर बनून जातो. तर हे एक ॲडव्हान्टेज आहे. दे कॅन बी सूट टू एनी शेप ऑफ द बिल्डिंग. कोणत्याही शेपच्या बिल्डिंगला ते सुटेबल होऊ शकतं. ओव्हरहेड वॉटर टँक्स आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. सर्व्हिस एलिव्हेटेड जे वॉटर टँक्स असतात ते आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. दे कॅन बी मेड फायर प्रूफ इझिली कम्पेअर्ड टू द पिच रूफ. ओके, सो there are also some disadvantages of the flat roof. So what are the disadvantages of the flat roof? First one is they cannot be cover large column free areas. Okay, they cannot cover large column free areas. Leakage problem होतो बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की स्लॅब हा लीक असतो. डेड वेट ऑफ द फ्लॅट रूफ इज मोर.
त्याचं जे वेट असतं ते खूप जास्त असतं. इन प्लेसेस ऑफ अ स्नोफॉल फ्लॅट रूफ्स आर टू बी अवॉइडेड टू रिड्यूस द स्नो लोड. ओके, ज्या ठिकाणी बर्फवृष्टी होती किंवा पाऊस खूप जास्त असतो त्या ठिकाणी आपण ते नाही प्रोव्हाइड करू शकत त्या ठिकाणी. नेक्स्ट, फ्लॅट रूफ. दिस इज द टिपिकल डायग्राम ऑफ द फ्लॅट रूफ विच शोज द रेन वॉटर ड्रेनेज पाईप. नेक्स्ट वन इज द कर्व रूफ. कर्व रूफमध्ये दोन प्रकारचे असतात, शेल्स असतात, डोम्स असतात. सो शेल्स म्हणजेच काय, दीज आर द 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर. These are consist of the thin membrane slab curve on one or more direction. They can be constructed in many materials like just steel, RCC, timber. असे वेगवेगळ्या मटेरियलपासून ते शेल बनवलेलं असतो. These are used as a covering of a large area or a single story. ओके, फॅक्टरीज असतील, थिएटर्स असतील, असेंब्ली हॉल्स असतील, त्या ठिकाणी आपल्याला शेल्स आपल्याला पाहायला मिळतात. किंवा ज्या ठिकाणी मंगल कार्यालय असतात, ज्या ठिकाणी लग्न समारंभ वगैरे होतात, असे जे मंगल कार्यालय असतात त्या ठिकाणी शेल्स प्रोव्हाइड केलेले असतात. फॅक्टरीज असतील, थिएटर्स असतील, तर एक कर्व सरफेस त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला असतो ॲज अ रूफ म्हणून. नेक्स्ट आहे डोम्स. डोम्स हॅव अ स्मॉल थिकनेस विदिन द सर्टन हाईट. स्मॉल थिकनेस विदिन द सर्टन हाईट इज कॉल्ड एज अ डोम्स. दीज आर यूज फॉर द मॉन्युमेंटल वर्क्स. मॉन्युमेंटल वर्कसाठी आपण ते यूज करतो. असेंब्ली हॉल असेल किंवा जिम्नॅस्टिक्स असेल तर त्या ठिकाणी आपण डोम्स स्ट्रक्चर त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. हे डोम्स अँड शेल्सचे स्ट्रक्चर्स आहेत. ओके, अशा पद्धतीने जो रूफिंगचा जो टॉपिक होता तो ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक कव्हर करणार आहोत. थँक्यू.